विद्यार्थी मित्रांनो, आपण या पाठामध्ये चळवळींचा अभ्यास करत आहोत आणि भारतामध्ये प्रमुख असलेल्या चळवळी त्यांचा अभ्यास आपण मागच्या घटकामध्ये केलेला आहे. आदिवासी चळवळ असेल, शेतकऱ्यांची चळवळ असेल, कामगारांची चळवळ असेल, स्त्री चळवळ असेल, या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण माहिती मागील घटकामध्ये घेतली. अजून दोन चळवळींचा अभ्यास या घटकामध्ये आपण करणार आहोत. त्यातील प्रमुख चळवळ आहे पर्यावरण चळवळ. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत आज हवामानातील असलेला जो बदल आहे, निसर्ग चक्रात झालेला जो बदल आहे, मोठ्या प्रमाणात जगाच्या कोपऱ्यांमध्ये पडणारा दुष्काळ, वेळेच्या आधी मोठ्या प्रमाणात पडणारा पाऊस, अवकाळी पाऊस, नद्यांना आलेले महापूर, जंगलांना लागलेला वणवा, एकविसाव्या शतकामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्तमानपत्र उघडल्यानंतर अशा अनेक समस्या आपल्याला वर्तमानपत्रांमध्ये दिसत आहेत. मग या समस्यांचं मूळ काय आहे? तर ह्या समस्यांचं मूळ आहे पर्यावरणाचा ऱ्हास. ही वसुंधरा, जिला पृथ्वीला आपण वसुंधरा म्हणू, या वसुंधरेला तिच्या मूळ स्वरूपामध्ये आता आपण ठेवले आहे का? जंगल, नदी, पर्वत तिच्या मूळ स्वरूपामध्ये आहेत काय? याचं जर उत्तर आपण मिळवण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल की या वसुंधरेचा, या पर्यावरणाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात ऱ्हास झाला आहे की आज ती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सगळ्यात गंभीर समस्या अशी राहिली. पर्यावरण ही एकमेव एवढी गंभीर समस्या आहे की भविष्यात मानव जाती किंवा मनुष्य प्राणी ह्या पृथ्वीवर राहील का, इथपर्यंतची ही समस्या गंभीर झाली आहे. आणि ह्या पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक चळवळी ज्या आहेत त्या सक्रिय झालेल्या आहेत आणि आंतरराष्ट्रीय सहकार्यही त्याला खूप महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पातळीवर या पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जसे अनेक चळवळी निर्माण झाल्या, तसे भारतातही पर्यावरणाच्या विविध विषयांना प्राधान्य देत चळवळी निर्माण झालेल्या आहेत, ज्याच्यात जैववैविध्याचं संरक्षण असेल, पाण्याचे विविध स्रोतांचे जतन, जंगल आवरण, नद्यांचे प्रदूषण, हरितपट्ट्यांचे संरक्षण, रासायनिक द्रव्यांचा वापरांवर बंदी आणि रासायनिक द्रव्यांचा वापरांचे असलेले दुष्परिणाम यांच्यासारख्या अनेक विषयांवरती भारतात सुद्धा चळवळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या चळवळीचं एक उदाहरण द्यायचं असलं तर भारताचे जलपुरुष म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते डॉक्टर राजेंद्र सिंग राणा. विद्यार्थी मित्रांनो, राजस्थान सारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये जोहड, जोहड म्हणजे काय, आपल्याकडे नदीवर जो सिमेंटचा बंधारा बांधला जातो तशाच राजस्थानमध्ये नदींवर मातीचे बंधारे बांधून हजारो बंधारे या डॉक्टर राजेंद्र सिंग यांनी बांधले आणि राजस्थानच्या वाळवंट्यात नद्यांना पुनर्जीवन केलं. आणि या नद्यांच्या पुनर्जीवनामुळे राजस्थान सारख्या पाण्यापासून दुर्लभ असलेल्या प्रदेशामध्ये नद्यांच्या पुनर्जीवनामुळे त्या ठिकाणी जमीन सुजलाम सुफलाम झाली. विद्यार्थी मित्रांनो, आपणही विद्यार्थी दशेमध्ये आज आपल्याला ह्या पर्यावरणाच्या जागतिक जरी समस्या मोठी असली तरी आपल्या पातळीवर, आपल्या स्तरावर ह्या पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी विद्यार्थी म्हणून तुम्ही काय करू शकतात याचा विचार करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पाठातली शेवटची चळवळ जिचा अभ्यास आपण करणार आहोत ती आहे ग्राहक चळवळ. 1986 साली ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला. आतापर्यंत आपण ज्या चळवळी पाहिल्या विद्यार्थी मित्रांनो, त्या चळवळी ह्या काही स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून सुरू झाल्या तर त्यांचा आजही सुरू आहे. पण ही ग्राहक चळवळ जी आहे ही स्वातंत्र्यानंतर कालखंडामध्ये ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आल्यानंतर सुरू झाली. का गरज पडते बरं ग्राहक संरक्षणाची किंवा ग्राहक चळवळीची? विद्यार्थी मित्रांनो, जागतिककरणाचा जो परिणाम आहे तो तुमच्या आमच्या व्यवहारावर येऊन पोहोचला आहे आणि आज देशातील प्रत्येक नागरिक हा ग्राहक आहे. तुम्ही आम्ही हा कुठल्याही वस्तूचा, दुकानाचा, एखाद्या कारखान्याच्या मटेरियलचा किंवा वस्तूचा आपण सगळेजण कुठल्याही ग्राहक आहोत. आणि या ग्राहक आपण जेव्हा ग्राहक म्हणून स्वतःला संबोधतो तेव्हा ग्राहक म्हणून आपल्याला अनेक अडचणींचा सामना त्या ठिकाणी करावा लागतो. मग वस्तूंमध्ये भेसळ असेल किंवा वस्तूंची अवाजवी वाढलेली किंमत असेल, तुम्ही जी वस्तू दुकानावर घ्यायला जातात त्याच्या मापामध्ये, तुमच्या वजनामध्ये त्याची फसवणूक केलेली असेल, ह्या सगळ्या फसवणूकीच्या प्रकारांना ग्राहक संरक्षण कायद्या तरतुदी केल्या आहेत आणि ह्या फसवणीच्या प्रकारापासून ग्राहकांना संरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि हे संरक्षण देण्यात आल्यामुळे ग्राहक चळवळ जी आहे ती उदयास आली आणि ग्राहकांची जी फसवणूक वेगळ्या माध्यमातून होत आहे ती फसवणूक थांबवण्याचा प्रकार या माध्यमातून झाला. विद्यार्थी मित्रांनो, चळवळीत नागरिकांचा सार्वजनिक जीवनातील सहभाग वाढला आणि 1980 नंतर चळवळींना जी म्हणतात, ज्या 1980 नंतर आल्या, जशी ही ग्राहक चळवळ ही 1980 नंतर आली, हिला
नवसामाजिक चळवळ असं म्हटलं जातं, कारण की ह्या चळवळी ह्या अधिक काळापासून नव्हत्या. समाज व्यवस्थेमध्ये वेगवेगळ्या समस्यांच्या माध्यमातून नवीन प्रश्न जे निर्माण झाले, त्या नवीन प्रश्नांना रोखण्यासाठी काही नव चळवळी निर्माण झाल्या. आणि ह्या नव चळवळीचं जे स्वरूप आहे ते आधीच्या चळवळींपेक्षा खूप वेगळं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये आपण वेगवेगळ्या चळवळींचा अभ्यास केला. आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्या चळवळींचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही विद्यार्थी म्हणून आज त्या चळवळी ज्या समस्यांसाठी त्या चळवळी निर्माण झाल्या त्या समस्यांकडे तुम्ही विद्यार्थी म्हणून कसे पाहतात? आज सुरू असलेल्या वेगळ्या सामाजिक विषयावर असलेल्या चळवळींमध्ये तुम्ही सहभागी होत आहेत का? किंवा तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये समाजाच्या एखाद्या विषयावर अनुसरून, एखाद्या समस्येला अनुसरून एखादी चळवळ राबवली जात आहेत का? अशा प्रकारचे अनेक प्रश्नांची उत्तर विद्यार्थी मित्रांनो आपण शोधू शकतो आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती मिळू शकतो. असे उपक्रम राबवा. आपल्या वर्ग शिक्षकांना देखील चळवळींच्या संदर्भामध्ये आपले विचार लिखित स्वरूपात किंवा भाषणाच्या स्वरूपात वर्ग शिक्षकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.